नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सर्पदंशाने मृत्यूमुखी पडलेल्या पेण तालुक्यातील जिते येथील सारा ठाकूर या मुलीचे कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी पेण येथील उपजिल्हा रुग्णालयाबाहेर आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ कारभाराविरोधात ठिय्या आंदोलन करत दोषींवर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलनास पाठिंबा दर्शवला. सारा ठाकूर या 12 वर्षीय मुलीला 25 जुलै रोजी मण्यार साप चावला होता. पेण येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात योग्य उपचार न मिळाल्याने साराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणेच्या विरोधात निषेध मोर्चा आणि ठिय्या आंदोलन करण्यात आले. साराच्या दुर्दैवी मृत्यूला जबाबदार डॉक्टरांवर कारवाई व्हावी याकरिता शेकडो महिला पुरुषांनी उपजिल्हा रुग्णालय गाठले. त्याचप्रमाणे सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते उपस्थित होते. साराच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या डॉक्टरांना तात्काळ निलंबित करा. रुग्णांना 24 तास उपचार मिळण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालयात डॉक्टर्स तसेच नर्स 24 तास उपलब्ध करण्यात यावेत. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालयात रुग्णवाहिका आणि चालक उपलब्ध असणे बंधनकारक करा. रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करावी. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालय येथे सोयी सुविधा उपलब्ध करा. औषधांचा साठा उपलब्ध करावा. तज्ज्ञ डॉक्टर्स 24 तास उपलब्ध करावेत. उपजिल्हा रुग्णालय येथे ECG रक्त तपासणी मशिनरी व्हेंटिलेटर आणि इतर तातडीची उपकरणे लवकरात लवकर उपलब्ध करावीत अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाने पेण उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संध्यादेवी राजपूत यांच्याशी चर्चा केली. तसेच दूरध्वनीद्वारे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी यांच्याशी चर्चा करण्यात आली. भारतीय जनता पक्षाच्या उत्तर रायगड सांस्कृतिक सेलच्या वतीने आज सायंकाळी 5 वाजता शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात ज्येष्ठ पत्रकार आणि प्रतिपक्ष या सुप्रसिद्ध यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा भाऊ तोरसेकर यांचे बदलता भारत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे योगदान या विषयावर जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. भाऊ तोरसेकर हे सुप्रसिद्ध ज्येष्ठ पत्रकार, वाचकप्रिय ब्लॉगर आणि लेखक असून स्थानिक राजकारणापासून ते आंतरराष्ट्रीय घडामोडींवर सडेतोड भाष्य करण्यात त्यांची हातोटी आहे. तोरसेकर यांनी 1969 आचार्य अत्रे यांच्या दैनिक मराठा येथून पत्रकारितेच्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी साप्ताहिक भूपुत्र ब्लिट्स सकाळमधून पत्रकारिता केली. 1985 ते 1989 या काळात शिवसेनेचे मुखपत्र मार्मिक या साप्ताहिकातून कार्यकारी संपादक म्हणून काम पाहिले. त्यानंतर विवेक, चित्ररेखा यासारख्या साप्ताहिकामध्ये त्यांनी काम केले. त्यांचे प्रतिपक्ष नावाचे यूट्यूब चॅनल आहे, तर माऊच्या जागता पहारा या ब्लॉगवर 75 लाखाहून अधिक वाचक आहेत. भारतीय तायक्वांदो संघात निवड झालेल्या रायगड जिल्ह्यातील 6 खेळाडूंना श्रीरामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने 2 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात येणार असल्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी जाहीर केले आहे. नाशिक विभागीय क्रीडा संकुल येथे इंडिया तायक्वांदो आयोजित चॅम्पियन ऑफ चॅम्पियन अंतिम फेरी कॅडेट जागतिक तायक्वांदो अजिंक्यपद स्पर्धा तसेच कॅडेट आणि ज्युनियर आशियाई तायक्वांदो स्पर्धा निवड चाचणीकरिता ॲमेच्युअर तायक्वांदो असोसिएशन ऑफ रायगडच्या अटॅकर्स गुरुकुल आणि वीर तायक्वांदो अकॅडमीमधील 22 खेळाडू पात्र झाले होते. या निवड चाचणीमधील विजेत्या खेळाडूंची भारतीय तायक्वांदो संघासाठी पात्र झाले आहेत. गुरुकुल तायक्वांदो अकॅडमीतील राज जाधव, ध्रुव शेट्टी आणि साई जाधव यांची कॅडेट सांघिक मुले, तर किरण कदम, निशिता पाडेकर आणि संस्कृती पाटील यांची ज्युनियर सांघिक मुली या गटात प्रथम क्रमांक पटकावून 2 ते 9 सप्टेंबर दरम्यान लेबनॉन येथे होणाऱ्या आशियाई तायक्वांदो अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या सर्व खेळाडूंनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांची त्यांच्या पनवेल येथील निवासस्थानी भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी या खेळाडूंचे अभिनंदन करत आशियाई स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच 2 लाख रुपये श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने देण्यात येणार असल्याचे जाहीर केले. धोकादायक स्थितीत असलेल्या आपटा ग्रामपंचायत हद्दीतील सारसई माडभुवनवाडीतील ग्रामस्थांचे स्थलांतर आमदार महेश बालदी आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ज्ञानेश्वर खरत यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे झाले. त्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत.
पनवेल तालुक्यातील आपटा ग्रामपंचायत हद्दीत सारसई माडभुवन ही आदिवासी वाडी गेली कित्येक वर्षे डोंगराच्या पायथ्याशी वास्तव्य करत आहे. गेल्या वर्षापासून या वाडीलगत असलेल्या डोंगराला आपोआप तडे जात आहेत. ही बाब येथील ग्रामस्थांनी स्थानिक जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर थरत आणि आमदार महेश बालदी साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी आमदार महेश बालदी यांनी तत्काळ दखल घेऊन प्रशासनाला सूचना केल्या आणि ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे सूचित केले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी तहसीलदार विजय पाटील, गटविकास अधिकारी संजय भोये, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर खरत, वनविभागाचे अधिकारी श्री काटकर यांनी संयुक्तरित्या वाडीला भेट देत डोंगरावरून चढून नैसर्गिक पडलेल्या भेगांची पाहणी केली. यावेळी उपस्थित तहसीलदारांनी येत्या 2 दिवसात ग्रामस्थांना स्थलांतरित करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. त्यानुसार जवळच असलेल्या कर्नाळा गारमेंट्स या रिकाम्या इमारतीमध्ये सुव्यवस्था करून शनिवारी येथील सर्व कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आले. वरण घाट मार्गात शनिवारी भीषण अपघात झाला. एक कार थेट नीरा देवघर धरणात कोसळल्याने 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून दरड कोसळण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे पुणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा वरण घाट सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र तरीही या घाट मार्गे प्रवास करणे काही तरुणांना महागात पडले आहे. घाटाजवळील धरणात गाडी कोसळल्याने 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर 1 जण बचावला आहे. धुके आणि पाऊस असल्यामुळे रस्त्याचा अंदाज न आल्याने हा अपघात झाल्याची माहिती आहे. धरणात गाडी कोसळल्यानंतर चालक कसा तरी बाहेर आला, मात्र सीट बेल्ट असल्याने इतर 3 जणांना बाहेर पडता आले नाही. कळंबोलीमधील सेक्टर 12, 13, 14 आणि 15 मधील नागरिकांची सुविधांबाबतीत होणारी गैरसोय सिडकोने दूर करावी अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडकोकडे निवेदनाद्वारे केली आहे. या संदर्भात पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रमिला रविनाथ पाटील यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे ही समस्या मांडली. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक यांना निवेदन देऊन प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 1995 ते 1996 च्या आसपास कळंबोली सेक्टर 12, 13, 14 आणि 15 या ठिकाणी सिडकोतर्फे अल्प उत्पन्न गटाकरिता निवासासाठी भूखंडाचे वितरण करण्यात आले. सदर भूखंड हे मुख्य रस्त्याच्या आतील बाजूस असून समोरील जागा ही रस्त्यासाठी तसेच या निवासी लोकांसाठी पार्किंग आणि इतर सामाजिक सोयीसुविधांकरिता राखीव असल्याचे सिडकोतर्फे सांगण्यात येत होते. आता त्या जागेवर सिडको थोड्या जास्त क्षेत्रफळाचे भूखंड पाहून ते रो हाऊस तयार करत वितरित करणार असल्याचे समजते. त्यामुळे बाबतीत योग्य ती कार्यवाही करावी अशी सूचना या निवेदनातून आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली आहे. सद्गुरू श्री साईनारायण बाबा यांच्या आशीर्वादाने 48व्या वर्षी पनवेल परिसरातील 600 शालेय विद्यार्थ्यांना पनवेल रेल्वे स्टेशनजवळील साईबाबा मंदिरात येत्या आज दुपारी 12 ते 2 या वेळात शालोपयोगी वस्तूंचे वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र पावसाच्या कारणामुळे शाळा बंद असून या कार्यक्रमाला लाभ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना होणार नसल्याने हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. आता हा कार्यक्रम पुढील रविवारी म्हणजे 6 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे. श्री साईनारायण बाबा चॅरिटेबल ट्रस्ट आणि श्री साईनारायण बाबा आश्रम श्री साईबाबा मंदिर पनवेल यांच्या वतीने सद्गुरू साईनारायण बाबा यांच्या आशीर्वादाने पनवेल परिसरातील गरीब आणि गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्यांसह शाळेचा गणवेश तसेच दप्तरचे वाटप करण्यात येणार होते. मात्र पावसामुळे शाळा बंद असल्याकारणाने या कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त ना विद्यार्थ्यांना होणार नसल्याने हा कार्यक्रम 6 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती संस्थेचे पदाधिकारी रामलाल चौधरी यांनी दिली आहे. पावसाळ्यात घराबाहेर काही ठिकाणी पाणी साचून त्यात मच्छरांची उत्पत्ती होत असते. हेच मच्छर पुढे मलेरिया, डेंग्यू सारख्या आजारांना निमंत्रण देत असतात. याकरिता आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची गरज आहे. घराबाहेरील डबक्यात पाणी साचून देखील त्या ठिकाणी मच्छरांची निर्मिती होते. याकरिता पालिका प्रशासन जनजागृती मोहीम राबवत असते. मात्र या डासांवर नियंत्रणासाठी पालिकेच्या माध्यमातून धुरीकरण तसेच औषध फवारणी केली जाते. काही जण त्याला विरोध दर्शवत असतात, मात्र धुरीकरण आणि औषध फवारणीचा जंतुनाशक म्हणून होत असल्याने नियमित वेळेत फवारणी करण्याची गरज आहे. वातावरणातील बदलामुळे दरवर्षी पावसाळ्याच्या दिवसात डासांची उत्पत्ती त्रासदायक ठरते. डेंग्यू मलेरिया यासारख्या धोकादायक आजारापासून नागरिकांना त्रास होऊ नये याकरिता फवारणी पालिकेच्या माध्यमातून प्रभाग निहाय सुरू आहे. मात्र नागरिकांनी देखील स्वतःचं घर आणि परिसर स्वच्छ ठेवण्याकरिता पुढाकार घेण्याची गरज आहे. पालिकेच्या माध्यमातून विषाणूबाधित डास आढळलेल्या परिसराची स्वच्छता करून त्या ठिकाणी फवारणी केली जाते.
याकरिता टेमीफोर्स या औषधाचा वापर फवारणीसाठी केला जातो. आरोग्य विभागाच्या वतीने धुरीकरण तसेच फवारणीसाठी 68 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. ग्रामीण महाराष्ट्राची जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या एसटी देखील दिवसेंदिवस स्मार्ट होत चालली आहे. प्रवासांचे नेमके सुट्टे पैसे द्या अशी सूचना आपण एसटी बसमध्ये पाहतो, परंतु आता एसटीतून प्रवास करताना सुट्टे पैसे खिशात ठेवण्याची गरज नाही. तिकीट काढण्यासाठी आता पैसे देण्याऐवजी कॅशलेस व्यवहार करता येणार आहे. एसटी महामंडळाच्या रायगड विभागाकडे त्यासाठी सुमारे 1500 अद्ययावत तिकीट मशीन उपलब्ध झाल्या आहेत. पहिल्या टप्प्यात अलिबाग आणि पेण आगारातील वाहकांकडे या नवीन मशीन देण्यात आल्या असून या मशीनमार्फत तिकीट देण्याचे काम देखील सुरू करण्यात आले आहे. उर्वरित 6 आगारांना लवकरच या मशीन्स उपलब्ध करून दिल्या जातील. QR कोड अथवा ATM मार्फत ऑनलाईन पद्धतीने तिकिटाचे पैसे देऊन तिकीट घेता येणार आहे. येत्या 2 ते 3 महिन्यात रायगड विभागात ही यंत्रणा 100% राबवली जाणार असल्याची माहिती विभाग नियंत्रक कार्यालयाकडून देण्यात आली आहे.